नमस्कार मंडळी, मी प्राची पाटील तुम्हा सर्वांचे कोल्हापुरी किचन्समध्ये अगदी मनापासून स्वागत करते। तर आज मी बनवणार आहे सुरणाची कापं। त्यासाठी हा मी अर्धा किलोचा सुरण घेतलेला आहे। हा आमच्या काकांनी गावावरून आणलेला आहे। तर याच्यातून आम्ही पाव किलो सुरणाची कापं दाखवणार आहोत। तर हा सुरण मी आता धुवून घेणार आहे। नंतर याची सालं काढून मी याची कापं करून दाखवणार आहे तुम्हाला। तर या सुरणाची सगळी सालं मी काढून घेतलेली आहेत। त्याची ही एवढी सारी सालं निघालीत। तर मी आता याला चौकोनी कापं कापून दाखवणार आहे। आम्ही हा पांढरा शुभ्र असा सुरण घेतलेला आहे। लाल सुरण असेल तर तो शिजत नाही, म्हणून पांढरा सुरण घेतलेला आहे। असे एवढे मोठे आम्ही स्लाइस करणार आहोत, एवढे पातळ। काळे पडू नयेत म्हणून सुरणाची कापं मी या पाण्यामध्ये टाकते। आता ही कापं मी एकदा धुवून घेते आणि त्याच्यातली माती काढून घेते। या भांड्यामध्ये मी पाणी गरम करत ठेवले। ते उकळले की आपण ही कापं त्या पाण्यामध्ये टाकायचे। तर आता हे पाणी उकळले, आता ही आपण कापं या पाण्यामध्ये सोडून घेऊयात। याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊया, जेणेकरून कापांना लागेल। याला फक्त 5 मिनिटच या पाण्यामध्ये उकळून द्यायचं आणि नंतर आपण काढून घ्यायचं। तर आता साहित्य पाहून घेऊयात। चवीनुसार मीठ, थोडीशी हळद, 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हिंग, 1 चमचा गूळ, 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट आणि थोडासा रवा आणि तांदळाचं पीठ। तर आता ही कापं आपण शिजलेली आहेत का पाहूयात। ही कापं आपल्याला पूर्णपणे शिजवून नाही घ्यायची आहेत, थोडी कच्चीच ठेवायची आहेत, कारण ही नंतर फ्राय करताना पण पूर्णपणे शिजणार आहेत। तर आता आपण ही काढूया एका बाउलमध्ये। तर आता ही कापं आपण काढून घेतलेली आहेत। तर याचं कोटिंग आपल्याला आता बनवून घ्यायचं आहे। त्याच्यासाठी आपण रवा आणि तांदळाचं पीठ मिक्स करून घेऊया। अर्धा चमचा घाटी मसाला टाकून घेऊयात। चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि थोडीशी हळद टाकून घेऊयात। आता एक कोटिंग आपण मिक्स करून घेऊयात। तर या कापामध्ये आपल्याला आता हळद, मीठ, मसाला हे सर्व परत टाकायचं आहे। तर अर्धा चमचा परत या कापांमध्ये आपण घाटी मसाला टाकून घेऊयात। चवीनुसार मीठ आपण उकडताना पण थोडंसं टाकलं होतं, तर चवीनुसार आपण आता टाकले। आता थोडीशी हळद, थोडंसं हिंग, 1 चमचा आगूळ टाकून घ्यायचं, 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट। आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊयात। तर आता आपण कापं फ्राय करायला सुरुवात करूया। तर त्यासाठी आपण थोडंसं तेल टाकून घेऊयात पॅनमध्ये। तर आपण फिश फ्राय करतो तसेच ही कापं तळून घ्यायची आहेत आपल्याला। तर दोन्ही साईडला आपण असं जास्त कोटिंग लावून आपण तळून घेऊयात। ही कापं आपल्याला दोन्ही साइडून फ्राय करून घ्यायची आहेत, त्यांना कच्ची नाही ठेवायची आहेत। तर अशा तऱ्हेने आपण ही सुरणाची कापं शॅलो फ्राय करून घेऊयात।
तर अशा प्रकारे मी उरलेली सुद्धा कापं ही तळून घेते आणि नंतर तुम्हाला डिश सर्व करून दाखवते. आता ही सुरणाची कापं फ्राय करून झालेली आहेत. आता आपण एका प्लेटीमध्ये ही काढून घेऊयात. तर अशा प्रकारे सुरणाची कापं रेसिपी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता कशी सुरमई फ्रायसारखी दिसत आहेत ती. खूप छान अशी तळलेली आहे, त्यामुळे खूप छान दिसत आहेत. कोटिंग पण खूप छान लागलेलं आहे आणि चवीला पण एक नंबर असणार आहे. तर अशा प्रकारे आपली रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. फक्त एवढं पण दाखवा ना पूर्ण, मला पण कशाला दाखव. इकडे मी पाणी तापत ठेवलेलं आहे, ते उकळलं की मोठ्याने बोलू. इकडे मी पाणी तापत ठेवलेलं आहे. इकडे मी पाणी गरम करत